हॅलो. तर काय माहिती काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे नेट दिसत नव्हतं, म्हणजे सर्वांचे मेसेज पण येत नव्हते. तर आता पुन्हा एकदा लाईव्ह जॉईन करतोय. तर सर्वांनी लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. ओंकार आठवले, 1 नंबर लाईक. थँक्यू भावा, 1 नंबरला लाईक डन केल्याबद्दल. तर सर्वजण कसे आहात, जेवलात की नाही? आज नवरात्रीचा 9वा दिवस आहे. सर्वांची गडबड असणार आहे नवरात्रीची, तर नक्की सांगा. पटापट लाईव्हला जॉईन होऊन घ्या. लाईव्हमध्येच कट झालं, त्याबद्दल सर्वांना सॉरी. तर आता लाईव्ह आपण चालू करतोय परत, तर लाईव्हला जॉईन करून घ्या. माझी मोठी कमेंट दिसत नाही का ताई? अजून तर मला तुझे फक्त 1 नंबर लाईक डन हीच दिसली कमेंट, त्याच्या आधीची नाही दिसल्या. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नाही, त्याच्या खालची काहीच नाही आहे, फक्त एवढं लिहिलेलं आहे की माझी मोठी कमेंट दिसत नाही का ताई, एवढंच लिहिलं आहे. त्याच्यानंतर आली नाही आहे. कदाचित नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तर आलाय वाटतं, नाही तर नेटवर्कचा प्रॉब्लेम नसतो. तर माहिती नाही आता असं का होतं. अजून कोणाच्याच कमेंट मला येत नाही आहे, तर नेटवर्क वीक असेल त्यामुळे. ऋषिकेश सात्रे, नमस्कार दादा. हॅलो. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जाऊ दे ताई, मी एवढंच सांगत आहे, माझ्या गोड बहिणीला म्हणजेच माझ्या ताईला सबस्क्राईब केलं आहे. ओके ओंकार दादा, थँक्यू सो मच. आणि तू नेहमी माझ्या लाईव्हला जॉईन होतोस, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे. ओके सत्रे, सॉरी सॉरी दादा. ऋषिकेश सत्रे, काय करता आपण? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ओंकार दादा, जेवलास का तू? आणि माझ्या लाईव्हला जर नवीन असाल तर प्लीज प्लीज पटापटा सबस्क्राईब करून घ्या. मला चॅनलचे नाव माहीत नव्हते, एक दिवस लाईव्हला आलो ना आज मिळाले. ओके, थँक्यू सो मच. तू सबस्क्राईब कर आणि बेल आयकनवर क्लिक कर, म्हणजे तुला माझे जेव्हा मी लाईव्ह येते तेव्हा नोटिफिकेशन मिळत जाते. सत्रे, कुठून आहात ताई तुम्ही? आता मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात दादा, नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट खूप स्लो येतात, काय समजत नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे. नवरात्रीच्या सर्वांना खूप शुभेच्छा. कोणाकोणाचे उपवास पण असतील.
इथं कुणी कोकणातलं आहे का? इथं कुणी कोकणातलं आहे का? मानसी सांगते गणपतीचे व्लॉग पाहिले ताई, छान आहे. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. हो ताई, आताच हॉटेलमध्ये खिचडी खायला गेलो होतो. उपवास असल्यामुळे खिचडी खातात, साबुदाण्याची खिचडी, होय ना मानसी? हो ताई, मी आहे कोकणातून. हा मानसी कोकणातून आहे. नोटिफिकेशन मिळालं की लगेच लाईव्हला जॉईन झालो ताई. थँक्यू ओंकार दादा, थँक्यू सो मच. माझं रोज लाईव्ह असणार आहे, म्हणजे 12:45 ते 1च्या मध्येच मी चालू करते, जसा टाईम भेटेल तेव्हा. V4MP, हॅलो. तर तुम्हाला लाईव्ह सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं की माझे लाईव्हचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. माझी कोकणची माणसं साधीभोळी यूट्यूब चॅनलचं नाव आहे. संदीप दादा, तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? मी 12 वाजल्यापासून लाईव्हची वाट बघत होती. थँक्यू मानसी. तेच मी म्हणजे 12:45 ते 1च्या मध्ये मी लाईव्ह सुरू करते, म्हणजे कामं आवरून. नाही, ओके संदीप दादा, तुमचं यूट्यूब चॅनल नाही आहे, ठीक आहे. मग तुम्ही लाईव्हला जॉईन व्हा. आज देवेश आला नाही लाईव्हला. कोकणामध्ये आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आहोत आम्ही दादा. तुझी पडशील. तुम्ही संदीप दादा, तुम्ही पण कोकणातले आहात का? येईल देवेश दादा. हां, बघू कधी येतोय तो लाईव्ह. मला वाटतं तो सासरवाडीला गेला, कोकणात सासरवाडीला गेला वाटतं. अजित कोथवले, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. पाटील, राजापूर. वाव, राजापूर खूप छान आहे ना मानसी ब्लॉग. तो मुंबईला राहतो वाटतं. मानसी ब्लॉग तो कोकणाचा आहे का? हो, नाही, तो कोकणाचा आहे पण तो मुंबईला राहतो. द डॉन. कोकणची माणसं साधीभोळी या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. दुपारचे 1:34 झाली आहे, तरी सर्वांनी लाईव्ह आणि सबस्क्राईब करा पटापट. छान हेडिंग आहे. मी जरा माझ्या पॅटर्नमध्ये बोलते. कोकणची माणसं साधीभोळी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत असतं. दुपारचे 1:34 झाली असत, तरी सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा पटापटा. मालवणी भाषेत. इट्स ओके. अजय गारगडे, हॅलो अजय दादा. ओंकार आठवले,
आज काम कमी आहे ताई, या भावाचा बहिणीला फुल सपोर्ट राहील. कधी पण कामात असल्यावर कधी मध्ये मध्ये लेट होईल ताई यायला. ओके दादा, काही प्रॉब्लेम नाही. काम फर्स्ट असतं. बेस्ट ऑफ लक तुझ्या कामाला, यश येऊ. हिरामन गायकवाड. हॅलो हिरामन गायकवाड. काम सर्वांचं पहिलं म्हणतात ना, कामामध्ये देव असतो, तर काम हे पहिलं करायचं असतं. तर सर्वांना आपापल्या कामात यश मिळो हीच ईश्वराने प्रार्थना करते. शिवाजी चव्हाण पाटील. नमस्कार शिवाजी दादा, कसे आहात तुम्ही सर्वजण? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. काय पडशील कुशल. आणि मला खरंच खूप बरं वाटते की 2 दिवस झाले अशा निगेटिव्ह कमेंट येत नाही आहे, कारण माझ्या चॅनलवर अशी माणसं जी जोडली गेली आहेत जी चांगली आहेत आणि त्यांचे विचार चांगले आहेत, त्यामुळे मला खूप बरं वाटतं आहे. ओंकार दादा तू पण खूप छान आहेस, म्हणजे खरंच खूप सपोर्टिव्ह आहेस. प्रल्हाद पाटील. तुमचं नाव काय? माझं नाव प्रीती आहे बघा वरती. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, हे यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तिथं कोकणातले व्हिडिओ आहेत, ते जाऊन तुम्ही पाहू शकता, तुम्हाला नक्की आवडतील. प्रल्हाद पाटील हिंदू मराठा का. दादा इथं जात काय करायची आहे है ना. इथं सर्वांशी चांगलं बोलायचं, एवढं तर हेच आहे आपलं कर्म. इथं जात धर्म विचारून काय फायदा ना. आपली ताई असं चांगलंच लाईव्हला असणार. हा मानसी, खरंच लाईव्हमध्ये चांगलीच माणसं भेटू दे असं मला वाटतं. कारण निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना परत ते हाईड करावं लागतं आहे मला. मग असं वाईट वाटतं की यार, माणसांचे विचार खूप कधी कधी घाणेरडे असतात. त्यामुळे असं वाटते की नको, अशी माणसं आपल्या लाईव्हवर नको असं वाटतं. त्यामुळे मी काय करते, ज्यांना मनापासून वाटते की बाबा ह्या ताईंचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू, तीच माणसं मला सबस्क्राईब करतात आणि पुढच्या वेळी लाईव्हमध्ये येतात. त्यामुळे ते बरं वाटतं आहे मला. विद्या कांबळे. हॅलो विद्याताई, कसे आहात तुम्ही? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर मला असं वाटतं की जे जेन्युअन आहेत, जे चांगले विचार करणारे आहेत, तेच लाईव्हमध्ये उपस्थित राहतात आणि सबस्क्राईब करतात, जेणेकरून उद्याही ते माझ्या लाईव्हला असतील. तर छान वाटते. बहुतेक आज काही नेटवर्क इश्यू आहे वाटतं. हो, मला पण तसंच वाटते, कारण कमेंट खूप उशिरा येत आहे. कारण माणुसकी हाच धर्म, जात काही नसते. खरं आहे दादा, ओंकार दादा खरं बोललास. माणुसकीच हा धर्म आहे आणि माणसांनी एकमेकांची जात बघण्यापेक्षा माणसांनी एकमेकांचे विचार बघावेत, किती छान आहेत, आणि एकमेकांकडून काय शिकता येईल हे पाहावं. जात धर्म तर देवाने पण नाही बनवला, हा तर माणसानेच बनवला आहे. त्यामुळे माणसाचं कर्म बघावं. देवही माणसाची जात नाही बघत, देव माणसाचं कर्म बघते. या माणसाने बाबा पृथ्वीवर आल्यानंतर काय कर्म केलं आहे, किती चांगलं केलं आहे हेच बघते देव पण. त्याच्यानुसार आपलं पुढचं आहे हे. तर थँक्यू सो मच. इथं नेटवर्कचा इश्यू आहे, तर आता मी लाईव्ह इथंच संपवते. उद्या आपण भेटूया. उद्या आपण इथंच भेटूया.
1:45च्या मनाने इथंच आपण भेटूया लाईव्हला. तर सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा उद्या. तर आता मी हे लाईव्ह संपवते कारण येतच नाही आहे देवेश. हॅलो वहिनी. आला बाबा, हा बघ देवेश आला. देवेश, मगाशी आम्ही तुझी आठवण काढलेली की देवेश कुठे गेला, सासरवाडीला गेला की काय. तर आला बाबा. देवेश कसं आहे, जेवलंस की नाही? मी काल माझ्या मिस्टरांना सांगत होती की देवेशचे 2 रेस्टॉरंट आहे, चला आपण जेवायला जाऊया. तर आपण रेस्टॉरंटचं नावच नाही सांगितलं मी येणार म्हणून. गंगादीप सिंग, हेलो मैम. हेलो भैया, नमस्ते. नवरात्रि की खूप शुभकामनाएं. हा वंशी, देवेश दादा आला बघ. स्नेहल गाडगे, हाय स्नेहल ताई, कशा आहात? आज मंदिरात जाणार आहात का? संदीप सिंग, पहचाना नहीं भैया, मैंने नहीं पहचाना. नहीं पहचाना भैया. कोकण आणि संस्कृती लाईक. कोकण आणि संस्कृती, थँक्यू दादा, थँक्यू सो मच. तिमक रावसाहेब, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण. कोकण आणि संस्कृती, शुभ दुपार ताई, शुभ दुपार दादा. देवेश, मानसी आली, तू गेला राग तुझा. आता मानसीला तू मनवती. हा गंगादीप सिंग, 21 नंबर बस. हाँ हाँ, नाम तो नहीं पता भैया, लेकिन बस में होंगे आप ना. आपसे एक बार बात हुई थी बस के रिलेटेड, है ना. कोकण आणि संस्कृती, धन्यवाद दादा. कोकण ताई, जेवण झालं का? हो दादा, जेवण बनवलंय, मुलं जेवली. आता मी आणि मिस्टर जेवणार आहोत. मिस्टर येतील तेव्हा आम्ही दोघं जेवणार. जाऊ दे, तुला माफ केलं. मानसीने माफ केलंय बाळा. देवेश दादा, माफ केलं तुला. कोकण आणि संस्कृती, कशा आहात ताई? दादा मी खूप छान आहे, तुम्ही कशा आहात? मुलं कशी आहे? स्नेहल घाडगे, जेवण झालं का? नाही, मुलं जेवली, आता आम्ही जेवणार आहोत. गंगादीप सिंह जी, नमस्ते भैया. मेरा चैनल है, आपने देखा होगा, कोकण की मानसं सादी बड़ी. मतलब मैं महाराष्ट्र से हूँ, तो महाराष्ट्र के उधर से वीडियो बनाती हूँ. तो आप मेरे चॅनल पर जाकर एक बार ज़रूर देखना. ओमकरण ताई, काही जणांना चांगलं सांगितलं तर राग येतो, माझं असंच असतं, पटलं तर बोला ना. ओके दादा. कोणाने संस्कृती. केश पुष्पा, कहाँ से हो? आई एम फ्रॉम महाराष्ट्र. गंगादेव, प्रिया कैसी है? हाँ ठीक है, ठीक है भैया. कोकण आणि संस्कृती, सुरेश कांदणे, हॅलो. कोकण आणि संस्कृती, पॉपकॉर्न. कोकण आणि संस्कृती, मी मस्त मजेत आणि आनंदात आहे. दादा, तुमचं चॅनल असंच ग्रोथ होऊ दे. कोकण आणि संस्कृती, सुरेशा, नमस्कार ताई. नमस्कार दादा. क्या नाम था आपका लड़की का? प्रांजल, प्रांजल था भैया. आणि संस्कृती, गोल्ड मेडल. हाँ दादा, गोल्ड मेडलच. ये राजस्थानी लैंग्वेज है, लेकिन मुझे समझ में नहीं आ रही है. लेकिन नमस्कार भैया जी, नमस्कार. डबल बैटरी बोल. मैं डबल बैटरी. मैम वही भैया, हम वही है जहाँ थे. मुकेश, लाईक डन, थँक्यू. सबस्क्राईब बी करा सर्वांनी. जर नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ताई, कुठून आहात ताई तुम्ही? मी महाराष्ट्रातून, सिंधुदुर्ग जिल्हा, स्वर.
हाय मुकेश, मराठी येतं का ताई? हो मराठी येतं, मालवणी येतं, हिंदी येतं, इंग्लिश थोडकं मोडकं येतं. पांडुरंग येतं. श्री स्वामी समर्थ पुणे. श्री स्वामी समर्थ दादा, पांडुरंग दादा आठवणे. आई तुझ्या बहिणीला एकच करताना माझ्या बहिणीला यश मिळू दे. हा दादा, थँक्यू सो मच. तू मला आई तुझं भवानीला माझ्यासाठी प्रार्थना करतोय आणि मलाही माझ्या ह्या कामात यश भेटू दे अशीच माझी इच्छा आहे. थँक्यू सो मच. आम्ही पुणे. मुकेश भाऊ नमस्कार. मुकेश, माझं पण चॅनल आहे. ओके दादा, तुमचं म्हणजे डेली व्हिडिओ टाकता का तुम्ही? चष्मा काढून कसा टाकायचा दादा? त्याची गरज आहे म्हणून तर लावला ना. ओके, लाईव्हची वेळ झाली. ओके दादा, माझ्या एका व्हिडिओला एक कमेंट कर, मी पण तुझे व्हिडिओ पाहीन. निशा सिंग, यू लुकिंग नाइस. थैंक यू निशा दीदी, मैंने भी आपका चैनल सब्सक्राइब किया है. थैंक यू भैया, थैंक यू सो मच. आप कहाँ हो अभी? महेंद्र भाटी, नमस्कार. हॅलो महेंद्र भैया. 2 वाजता लाईव्ह असते माझी. वाव, छान छान छान. महेंद्र भाटी, आरेडी आरेडी. आम्ही पुणे. ती ताई, प्रत्येक ड्रेसवर प्रत्येकाच्या चष्मे मॅचिंग आहेत का? माझा हा एकच चष्मा आहे जो मी प्रत्येक ड्रेसवर घालते. पर आप मेरा नाम गलत बोल रहे हो. सबका वही हो रहा है, मैं सबके नाम गलत बोल रही हूँ. गंगादीप, गगनदीप, सॉरी सॉरी भैया, गगनदीप. सॉरी भैया, सॉरी गगनदीप सिंह, सॉरी मैंने गंगादीप बोला. सॉरी भैया, एक्सट्रीमली सॉरी. सॉरी. मुकेश पुणेकर नमस्कार. महेंद्र भाटी, मारवाडी येते का? नाही, मला मारवाडी बोलता. धाकू चंदू, रामकृष्ण हरी माऊली. मुकेश, ओके ताई. गगनदीप सिंह, हिमाचल. वाव, बहुत अच्छे प्लेस पे हो आप. आणि गगनदीप भैया, मुझे माफ़ करना, आपका नाम मैंने गलत लिया. मी आलो तसा नेटवर्क फास्ट आला बघा. हां, हे करेक्ट आहे. नाही तर मी आता लाईव्ह संपवत होती, कारण मॅसेजच येत नव्हते त्यामुळे. लखन दादा, काय तुम्ही असं बोलताय? गांधीजी का चष्मा थोडी है ये. गगनदीप भैया, अभी हंस रहे हो हमें. दीपक ननावरे, कसे आहात प्रीती वहिनी? मी छान आहे. तुम्ही कसे आहात दादा? गगनदीप भैया बोल रहे इट्स ओके, थँक्यू. अपना लखनऊ. हाय. धाके चंदू, कुठून बोलत आहात? मी कोकणातून बोलत आहे. मानसिंग, तू नेटवर्क थांबून ठेवलंच वाटतं. हा, तो येईपर्यंत. अक्षय खडे, हॅलो अक्षय दादा, ॲडव्होकेट दादा. ओमकार आठवले, हॅलो. बाय बाय ताई. ओमकार दादा, उद्या नक्की भेट, लाईव्हला ये. बाय, टेक केअर. आय एम राज ऑफिस. थँक्यू, थँक्यू सो मच. आय एम राज ऑफिस. हे तुमच्या चॅनलचं नाव छान आहे. रागाने बघू नको रागाने, तुझा भाऊ दीपक. छान आहे. ओके, जॉईन केलं मी तुम्हाला ताई. 3 कमेंट केली. ओके, चॅनलचं नाव काय आहे तुमच्या हे पण सांगा. मुकेश 358 असंच नावाने कमेंट आहे का? ॲडव्होकेट अक्षय खडे, सोलापूरमधून बोलता का? नाही, सिंधुदुर्गातून. बघू नको रागाने, तुझा भाऊ दीपक. छान इमोजीच आहेत. राकेश चव्हाण, हॅलो राकेश. दीपक ननावरे, कोकणातील माणसं साधी भोळी. हां, कोकणातील माणसं साधी भोळी. आय एम राज ऑफिस, लाईक डन. थँक्यू राज.
अँड सबस्क्राईब पण करो. हेच नाव आहे. ओके, मी तुला जॉईन होते थोड्या वेळाने. देवेश, हो इकडे मुंबईला कंट्रोल आहे सगळ्या नेटवर्कचा. ओके, व्हेरी गुड. दीपक भाऊ छान. देवेश दादा, मी पण मुंबईचीच आहे. ओके, मग ही मानसी, त्याचे 2 रेस्टॉरंट आहेत, नक्की जाऊन तिथं बघ, टेस्ट चांगली आहे का, आणि मग मला सांग. मी पण मुंबईला आली तर नक्की जाईन तिथं. ओमकार आठवले, लाईव्हची वेळ काय आहे ताई? म्हणजे 1:45 ते 1च्या मनामध्ये मी चालू करते लाईव्हला. कधी कधी जरा उशीर झाला तर लास्ट 1चा टायमिंग आहे माझा. तर नक्की जॉईन करा. जॉईन करा, मला रिटर्न करतो मी सर्वांना. म्हणजे काय बोललात दादा? मुकेश दादा काय बोललात मला कळलं नाही. जॉईन करा, मला रिटर्न करतो मी सर्वांना. हां हां, ओके. चालेल चालेल, सगळी करतील तुला. मुकेश दादाचं पण चॅनल आहे, सर्वांनी त्याला जॉईन करा. हॅलो, कोण्या गावाचं आलं पाखरू, हे चॅनलचं नाव आहे त्यांच्या. हॅलो बोलत आहेत मानसी ताई, नेम सांगा हॉटेलचं. मला पण नाही सांगितलं त्याने हॉटेलचं नाव. आम्ही फुकट खायला जाऊ ना, म्हणून नाव नाही सांगत तो. चॅनल सब केले आहे ताई, थँक्यू. तुमचं पण आहे का चॅनल दादा? दीपक भाऊ दादा, तुमचं पण चॅनल आहे का? काय देवेश दादा बोलवत पण नाही हॉटेलला? मानसी ब्लॉग, मी आणि प्रियाताई येतो लवकरच. हॉटेल नेम सांग. नाही सांगणार, सगळेच जातील फ्रीमध्ये. इथं तो सांगणार नाही लाईव्हमध्ये, कारण फ्रीमध्ये सगळे जेवायला गेले तर. तर प्लीज माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा डबल टॅप करून, आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याचे व्हिडिओ जेव्हा मी लाईव्ह करेन तो तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. हां, आपल्याला फ्री देणारे, नाही देणारी तर फ्री कोणाला कोण, है ना? दीपक ननावरे, मी येणार आहे कोकण फिरायला वहिनी पुढच्या महिन्यात. हो दादा, नक्की या. कोकण आपलोच असा. काय करी? ओंकार आठवले, ओके ताई, उद्या भेटू परत. ओके ओंकार दादा, नाव सांगितलं लाईव्हवर तर लाईन लावतली सगळे जेवायला. पप्पा मला भांडी घासायला लावते. अरे कशाला लावतील भांडी घासायला? फ्रीमध्ये थोडंच जेवणार आहे, सगळं पैसे घ्यायचे सगळ्यांकडनं. इथं तुझी पब्लिसिटी होईल बघ. आणि आम्हाला सांगते जेवायला या, नाव सांगत नाही काय नाही, आणि आम्ही जेवायला कसं येणार? हो, चॅनल आहे तुमचं का दादा? तर ठीक आहे, तुम्हीही मला एक कमेंट करा, मी तुम्हालाही सपोर्ट करेन नक्कीच, आणि तुमच्या चॅनलला भेट देईन. मानसी लोक बांद्रामध्ये आहे हॉटेल ना? हां, त्याचं बांद्रामध्येच आहे वाटतं, जायला पाहिजे बांद्रामध्ये. किती वाजले? 3 वाजले. बालाजी पी, हॅलो. तर धन्यवाद सर्वांनी, सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि आता लाईव्ह संपवते. तर उद्या सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा 1 वाजता. 1 वाजेपर्यंत माझे नोटिफिकेशन आलेले असतील, तर सर्वांनी लाईव्ह या. तर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, बाय बाय.